नमस्कार, मी प्रीती स्वागत करते तुमचं रुचकर कट्ट्यावर। तर आता श्रावण महिना चालू झालेला आहे, म्हणूनच मी श्रावणामध्ये काही खास नवीन पदार्थ तुमच्याबरोबर शेअर करत आहे। तर आज आता नागपंचमी येते, म्हणून मी नागपंचमी स्पेशल म्हणून मी पातोळ्या बनवणार आहे। अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो पातोळ्या। तर मग आपण बघूया ह्या पातोळ्या कशा पद्धतीने बनवल्या जातात त्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर चला किचनमध्ये। सर्वात अगोदर आपण पातोळ्यांसाठी उकड काढून घ्यायची आहे। त्यासाठी मी गॅस एक भांडं घेतलं आहे, मी 1 वाटी पाणी घेतलं आहे आणि पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे। पाण्यात थोडं मी तूप टाकते, थोडंसं मीठ, पाण्याला उकळी आलेली आहे। मी 1 वाटी पाणी घेतलं तर 1 वाटी मी तांदळाची पिठी घेतली आहे। आता आपण गॅस स्लो करूया आणि पीठ टाकून घेऊया आणि आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। गॅस स्लो ठेवला आहे, फक्त मिक्स करायचं आहे आपल्याला। आपलं पीठ व्यवस्थित पाण्यात मिक्स झालं आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि झाकण मारून 2 मिनटं ठेवूया। हे पीठ आतल्या वाफेने ना शिजून येईल। आता आपलं पीठ थंड होतं आहे तोपर्यंत आपण इथे त्या पातोळ्यांसाठी जे सारण लागणार आहे ते करून घेऊया। तर मी एक भांडं ठेवलं आहे त्या सारणासाठी। सुरुवातीला मी तूप घेते, आपलं तूप गरम झालं आहे। आता आपण ह्याच्यात ओल्या नारळाचा कीस घेणार आहोत। व्यवस्थित मिक्स करून घेऊया, तुपामध्ये जरा परतून घेऊया। गॅस स्लोच ठेवायचा आहे, जर फास्ट गॅसवर केलं तर खोबरं करपू शकतं। स्लो गॅसवर थोडं तुपावर ते परतायचं आणि नंतर मग ह्याच्यात आपल्याला गूळ टाकायचं। हा ओला नारळ असल्यामुळे याच्यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण असतं, तर ते थोडंसं परतल्यामुळे ते सुकेल आणि मग आपण गूळ वापरू। कारण मग जर लगेच तुम्ही गूळ वापरलात तर हे ओलं खोबरं आहे, त्याच्यामुळे याला ओलावा असणारच आणि त्यात आपण लगेच गूळ टाकलं तर ते अजून थोडं ओलसर होईल, मग त्याला सुकायला वेळ लागेल। आता आपण ह्याच्यात गूळ टाकूया चवीप्रमाणे। मी असा गूळ किसून घेतला आहे, तो मी आता त्याच्यात वापरते। हा गूळ वापरते। मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता आपला गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे आणि हा गूळ आहे ना खूप छान आहे। म्हणजे जर ह्या गुळाला तुम्ही असा हाताने जरी कुस्करलात ना तरी हा लगेच कुस्करला जातो। आता आपलं हे सारण रेडी झालं आहे। आपण याच्यात वेलची पूड टाकून घेऊया आणि आपलं सारण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपलं पातोळ्यांसाठी जे सारण लागतं ते तयार आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थंड होऊ देऊया। जोपर्यंत हे थंड होतं आहे तोपर्यंत आपली उकड पण जी काढलेली ती बघून घेऊया। ही उकड आपण एका ताटात काढून घेऊया। आणि उकड थोडी गरम आहे, सो मळताना थोडं सांभाळून। पीठ गरम आहे म्हणून आपण थोडं थंड पाणी
थंड पाण्याच्या मदतीने आपण पीठ मिक्स करून घेऊया. तुम्ही थंड करून सुद्धा मळू शकता, पण मग थंड झालं ना की ते व्यवस्थित मळलं जाणार नाही, म्हणून थोडंसं गरम असतानाच ते मळायचं. आपल्याला हे पीठ आहे ना जास्त घट्ट नाही मळायचं आहे, थोडं सैलसर मळायचं आहे. अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती नरम आहे. आता आपण ही आहेत हळदीची पानं. आता पातोळ्यांसाठी आपण एवढं मोठं पान आपल्याला नको आहे, आपण प्रत्येक पानाला ना पानाचे 2 तुकडे करून घेऊ. या पानांना थोडं पाणी लावून घेऊया. आणि आपण जे पीठ मळलेलं ना, तर जसं मी पीठ घेतलं आहे, एक गोळा करून घेतला आहे आणि तो मी असा पानांवर ठेवून त्याला असं प्रेस करायचं. एजेस जे आहेत ते पण थोडेसे असे पातळ करून घ्यायचे. आता आपण एक असं करून घेतलं आहे, दुसऱ्या पानावर पण आपण असं करून घेऊया. आता आपण जे सारण बनवले ना ते आपण चमच्याच्या मदतीने ना असे ते मधीमध्ये ठेवायचं. जर पातोळ्या परफेक्ट करायच्यात नाही की ते बाहेर येऊ नये, तर थोडंसं असं नंतर हाताने आपण त्याला एका जागी असं हे ठेवायचं, जेणेकरून ते जेव्हा आता बंद करू ना आणि मग वाफवले जातील तेव्हा ते बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने. आणि मग आपण याला असं प्रेस करायचं आहे. त्याच्या कडा ज्या आहेत ना ते चिटकल्या गेल्या पाहिजे. अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने आपण या पातोळ्या सुद्धा बंद करून घेऊया. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पण पातोळ्या बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सगळ्या पातोळ्या ज्या होत्या आता मी पानांमध्ये असं लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आता आपण ह्यांना एका चाळणीत वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. मी चाळणीला थोडं तेल लावलं आहे, नाही लावलं तरी चालतं, पण मी लावून घेतलं आहे. आता आपण ह्या ज्या पातोळ्या आहेत त्याच्यात ठेवून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळ्या पातोळ्या या चाळणीत ठेवल्या आहेत. आता मी एक कढई ठेवलेली आहे पाणी ठेवून गरम करायला. आता मी त्याच्यावर ही चाळणी प्लेस करते. आता आपलं पाणी उकळलेलं आहे, पण गॅस थोडा स्लो करूया. हे आपण पातोळ्या ज्या आहेत त्या ह्या कढईत असं ठेवून देऊया आणि एक झाकण ठेवून 15 मिनटं मीडियम गॅसवर या पातोळ्यांना वाफवून घ्यायचं आहे. तर आपण 15 मिनिटांनी चेक करूया आपल्या पातोळ्या झाल्या आहेत की नाही. आता आपण चेक करून बघूया की झाल्या आहेत का, कारण 15 मिनटं झालेली आहे. तर आपण चेक करूया.
अशा पद्धतीने आपण सगळ्या पातोळ्या ज्या आहेत त्या काढून घेऊया पानांतून. अशा पद्धतीने पातोळ्या तयार झालेल्या आहेत. बघा, हे थोडं जास्त सारण भरल्यामुळे ना इथे हे थोडं बाहेर आलं, पण बाकीच्या सगळ्या ज्या पातोळ्या आहेत त्या तुम्ही बघू शकता व्यवस्थित बंद झालेल्या आहेत आणि सारण आपलं आतमध्ये आहे. तर असा हा नैवेद्य तुम्ही नागपंचमीला करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की अशा पद्धतीने पातोळ्या तुमच्या कशा झाल्या होत्या. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी पाहत राहा रुचकर कट्टा.